आजोबाची जात्रा ही आमच्या देवीची जात्रा झाल्या उपरांत एक 15 दिसांनी जाता। आयज बुधवार आणि आमच्या आजोबाचो दीस आणि भरपूर गर्दी आसा आणि खासियत म्हणजे जात्रेची हेचे आजोबाची खासियत म्हणजे जे पण आयज जे कोण कितें कोणाची अडचणी कसले असले मागणी मागता लोक घट दिल्या उपरांत ती पूर्ण जाता। घट एक खेती घट दिवचो पडटा आणि घडाची जात्रा म्हणजे फेमस आसा।